हाय फ्रेंड्स, हेल्दी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या घरामध्ये कुठलाही सण असो, कुठलाही ओकेजन असो किंवा काही असो किंवा काही विशेष नसेल तरी पुऱ्या हे ठरलेलंच आहे. बटाट्याची भाजी आणि पुरी आणि खीर हा आपला इन्स्टंट होणारा ठरलेला मेनू आहे. पण बऱ्याच लोकांची ही तक्रार असते की पुऱ्या केल्यानंतर त्या जेव्हा थंड होऊन जातात किंवा गार होऊन जातात तर त्या नरम पडतात किंवा फुगलेल्या नसतात, त्या अशा बसून जातात. तर त्याच बसू नये, पुऱ्या थंड झाल्यावरही अशा फुगूनच राहाव्या, त्यासाठी आज आपण एक ट्रिक बघणार आहोत. पीठ मळताना ते करायचं काम आहे. त्या 2 स्टेप जर तुम्ही काळजीपूर्वक केल्या तर तुमच्याही पुऱ्या थंड झाल्यावरही अशा बसणार नाही, कायम त्या फुगूनच राहतील आणि सर्व करताना आपल्याला त्या छानही दिसतील. कारण नाहीतर मग पुऱ्या आपल्याला नेहमी गरम गरमच करून द्यावे लागतात, का तर आपण थंड झाल्यावर पुऱ्या मऊ पडतात. त्यासाठी असं जर केलं तर पुऱ्या आपण आधी पण करून ठेवू शकतो आणि त्या मऊ पडणार नाही. चला तर मग सुरू करूया. साधारण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. त्यात मी मीठ आधीच घातलं आहे. मिठाचा व्हिडिओ मी नाही कॅप्चर करू शकले. त्यानंतर त्यात मी 1 चमचाभर साखर घालत आहे. मीठ आणि साखर घातल्यावर मीठ तुम्ही चवीपुरतं घेऊ शकता. आता त्यात 2 ते 3 चमचे तेलाचं कडकडीत मोहन टाकलेलं आहे मी. मोहन टाकल्यावर चमच्याने आधी थोडंसं मिक्स करून घ्या, कारण तेल गरम हाताला लागू शकतं. आणि त्यानंतर चमचा साईडला ठेवा आणि हाताने आपल्याला पूर्ण तेल आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बराच वेळ आपल्याला असं हाताने मळून मळून कोरड्या पिठालाच तेलाने फक्त मिसळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला लगेच घालायचं नाही आहे. जोपर्यंत हातात असं पिठाचा गोळा तयार होत नाही, तसं मी तुम्हाला आता करून दाखवते. हे बघा, अजून पिठाचा हाताने गोळा तयार होत नाही आहे. साधारणतः 4 ते 5 मिनटं आपल्याला ही प्रोसेस करत राहायची आहे, जोपर्यंत पूर्ण तेल पिठामध्ये व्यवस्थितपणे मिक्स होत नाही. पिठाच्या प्रत्येक कणापर्यंत तेल हे पोचलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला तेलाला पिठात सतत मिक्स करत राहायचं आहे. बघा, आता थोडं थोडं हाताने असं मूठ बांधल्यावर गोळा तयार व्हायला लागला आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत पिठाला मळून घ्यायचं आहे. खूप थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे पीठ अजिबात सैलसर किंवा ओलं झालेलं चालणार नाही. त्यामुळे ह्या पिठाला घट्ट असा गोळा किंवा कडक असा गोळाच आपल्याला मळायचा आहे. जर किंचित पाणी जर तुमच्या हातून जास्त झालं तर त्यात थोडंसं कोरडं पीठ मिळवा, पण पिठाला कोरडं आणि घट्टच मळायचं आहे. पीठ मळून झाल्यावर वरून तेलाचा हात लावायचा आहे. 1 चमचावर तेल मी वरून टाकलेलं आहे परत त्याला. आणि आता या पिठाच्या गोळ्याला मी अर्ध्या तासासाठी झाकून ठेवून देणार आहे. बघा, खूप छान असं घट्ट गोळा मळलेला आहे मी. याच्या पुऱ्या एकदम छान होतात आणि मेन म्हणजे तेलही जास्त पीत नाही. अशा पिठाच्या पुऱ्या खाताना हाताला अजिबात तेल लागत नाही. चला तर अर्धा तास झालेला आहे. आता आपण बघूयात, आपलं पीठ मस्तपैकी छान मुरलेलं आहे. ते अजूनही पण हाताला घट्टच लागत आहे आणि घट्टच लागायला पाहिजे. लाटायला थोडासा त्रास झाला तर चालतो, पण अशा पुऱ्या तळल्यावर त्या तेल पीत नाही, हाताला अजिबात तेल लागत नाही आणि पुऱ्या अशा थंड झाल्यावरही मस्त फुगीरच राहतात, त्या नरम पडतच नाही. आता त्याला एक लांब असं मी रोल करून त्याच्या छोट्या छोट्या लाट्या अशा करून घेत आहे चाकूने. एक साईडचे मी सगळे त्याचे गोळे किंवा लाट्या तयार करून घेत आहे. हे पिवळं पीठ साईडला जे ठेवलं आहे ते मी तिखट पुऱ्या किंवा आमच्यात त्याला बिस्नोटी म्हणतात ते प्रकार करणार आहे. पण त्याची रेसिपी मी आज तुम्हाला नाही, आज फक्त पुऱ्यांची रेसिपी आपण बघणार आहोत. ते मी नंतर करणार आहे. आता नंतर सगळ्या पुऱ्या मी एकदमच लाटून ठेवून घेणार आहे. तुम्हाला जर अशा पुऱ्या लाटायला जड जात असेल तर तुम्ही एक मोठी पोळी लाटून त्या वाटीच्या साहाय्याने पुऱ्याचा शेप देऊ शकता. चला तर आता पुऱ्या तळून घेऊ. बघा, पुरी टाकल्यावर आपोआपच ती तेलात उलटणार आहे. आपल्याला झाऱ्याने किंवा चमच्याने उलटायची गरजही नाही पडली. अशा ह्या पुऱ्या होतात, एवढ्या फुगतात की त्या आपोआपच तेलात स्वतःहूनच पलटून जातात किंवा उलटून जातात. त्याला आपल्याला काहीच करायची गरज पडत नाही. आणि सर्वात मेन म्हणजे पुरीला तेलात टाकल्यावर त्याला एकचदा फक्त पलटायचं आहे. सारखं सारखं त्याला उलटपुलट करत राहायचं नाही आहे. फक्त एकदा पलटली की तेलाच्या बाहेर पुरीला काढून घ्यायचं आहे. झालं. बघा, एकदा मी पुरीला पलटलेलं आहे. आता मी त्याला डायरेक्ट तेलाच्या बाहेरच काढणार आहे. परत तिला उलटणार नाही आहे, नाहीतर मग त्या पुऱ्या जास्त तेलकट होतात. आधी पुरी तेलात टाकल्यावर तिला खालून व्यवस्थितपणे होऊ द्यायचं आहे आणि असं झाऱ्याने वरतून थोडं थोडं तेल टाकत राहायचं आहे. पुरी पूर्णपणे फुगल्यावर तिला एकदा पलटून घ्यायचं आहे.
आणि नंतर तिला तेलाच्या बाहेर काढून घ्यायचं आहे. गॅसला फास्ट ठेवूनच मी ही प्रोसेस केलेली आहे. मंद गॅसवर पुरी मग खूप वेळ तेलात राहते आणि मग ती तेल पिते. त्या पुऱ्या चांगल्या लागत नाही आणि मी खूप थोडंसं तेल वापरलेलं आहे पुऱ्या तळायला, कारण नंतर ते उरलेलं तळणीचं तेल ते वाया जातं. ते कुठल्याही पदार्थात मी वापरत नाही किंवा तुम्हीही वापरू नका. त्यामुळे ते तेल थोडंसं पिठात घालून, पीठ मळताना थोडं थोडं पिठात वापरून असं ते संपवून टाकत असते. त्यामुळे तळायला खूप सारं तेल कढईत टाकू नका आणि एका वेळे एकच पुरी अशी तळा. 2-2, 3-3 पुऱ्या नाही टाकायच्या. मग त्या पुऱ्या कुठल्या तेल पितात, कुठल्या कशा होतात, खूप वेळ तेलात राहतात, त्या व्यवस्थित होत नाही. अशा प्रकारे आपल्याला पुऱ्यांना तळून घ्यायचं आहे. पुऱ्या तळून झाल्या की त्यांना एका मोकळ्या ताटामध्ये पसरवून ठेवायचे आहे किंवा कागदावरही तुम्ही डायरेक्ट काढू शकता. म्हणजे त्याच्यात थोडंफार जेही तेल शिल्लक असेल तेही ते कागदावर शोषून घेईल कागद आणि पुऱ्या आपल्या अजिबात तेलकट लागणार नाही. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेत आहे. बघा, तुम्ही बघू शकता पुऱ्या तेलात टाकल्याबरोबर फुगतात आणि लगेच त्यांना मी बाहेर काढून घेते. ह्या पुऱ्या एवढ्या फुगतात की म्हणजे फाटून जातील, पण त्या नरम पडणार नाही किंवा बसणार नाही. ह्या पुऱ्यांची अशी खासियतच आहे. चला तर आपल्या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. बघा, थंडगार झालेल्या आहेत पुऱ्या, तरीही या मऊ पडलेल्या नाही आहे. कितीही वेळानंतर तुम्ही सर्व करा, ह्या अशाच राहतील आणि खाताना खुसखुशीत अशा लागतात. बघा, हाताने दाबल्यावरही ते दबतात, पण त्या वर परत अशा उभ्याच राहतात, म्हणजे फुगीरच राहतात. अशा या खूप मस्त पुऱ्या होतात. तुम्ही अशा प्रकारे ह्या पुऱ्या करून पहा. बटाट्याच्या भाजीसोबत किंवा खीरसोबत अशा पुऱ्या खूप टेस्टी लागतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत शेअर करा. लवकरच भेटू एका नवीन माहिती आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्ही या प्रकारे जर पुऱ्या केल्या तर त्या कशा झाल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर पुऱ्यांसोबत जर तुम्हाला तांदळाची खीर करायची असेल तर अगदी बासुंदीसारखी लागणारी, खूप रॉयल टेस्ट असणारी तांदळाची खिरीची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिची लिंक देत आहे. ती पण नक्की बघा आणि अशा पुऱ्यांसोबत ती खीर करा आणि एकदा ती करून बघा आणि खाऊन बघा. तुम्हाला खूप खूप आवडेल. चला तर मग लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलमध्ये हिंदी रेसिपीजची प्लेलिस्ट आणि मराठी रेसिपीजची प्लेलिस्ट अशा 2 वेगवेगळ्या प्लेलिस्ट केलेल्या आहेत. तुम्हाला जी भाषा हवी असेल किंवा जी भाषा तुम्ही वापरत असाल रोजच्या जीवनामध्ये त्या भाषेच्या रेसिपीज तुम्ही जाऊन सर्च करू शकता आणि बघू शकता आणि आपल्या मित्रांसोबत सुद्धा त्या भाषेच्या रेसिपीज तुम्ही शेअर करू शकता.